आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। देवगड जामसंडे येथील वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत असून देवगड येथील मुंबरी रस्त्यावर सतत वाहतूक कोंडी होत आहे। पाहूयात। देवगड जामसंड्याचा विचार करता ट्रॅफिकच्या दृष्टीने सुद्धा फार मोठी समस्या आता शहराला भेडसावायला लागलेली आहे। त्याचं असं कारण, काही ठिकाणी ट्रॅफिकचं नियोजन नाही आहे, तर काही ठिकाणी अरुंद रस्ता आहे, ज्यामुळे ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात जाम होते आणि लोकांना, आजूबाजूच्या घरांना किंवा तिथल्या स्थानिक लोकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकला सामोरे जावे लागतं। जेव्हा सुट्ट्या असतात किंवा पर्यटनाचा पीक पॉईंट असतो, त्यावेळेला पर्यटकांच्या गाड्या मोठ्या प्रमाणात आलेल्या असतात आणि स्थानिक गाड्या, याच्यामुळे ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणात तुंबतं आहे आणि त्यासाठी काहीतरी ठोस योजना करून ट्रॅफिकचं नियोजन करावं किंवा जिथे अरुंद रस्ता आहे तिथे रुंदीकरण करून मोठा मार्ग करावा, ही विनंती राहील। आता आपण बघितलं तर शहराला फुटपाथ जवळपास नाहीच आहे। जर नगरपंचायतीचा विचार केला तर नगरपंचायतीच्या नियमानुसार जो मुख्य रस्ता आहे, मग तो स्टेट हायवे असो किंवा कोस्टल हायवे असो, शहरामधून स्टेट हायवे आणि कोस्टल हायवे दोन्हीही जात आहे, तर नगरपंचायतीने पदचाऱ्यांसाठी फुटपाथची व्यवस्था करावी, जेणेकरून लहान मुलं आणि वृद्ध सुरक्षित त्या रस्त्यावरून जाऊ शकतील।